Kalaswad. Kalaswad या संस्थेचं आत्ताचं स्वरूप यायला बरीच वर्ष गेली. डी डी आर्ट आणि एच डी झाल्यानंतर मी चित्रलीला निकेतनमध्ये जॉब करायला सुरुवात केली आणि फाउंडेशन आणि कमर्शियलच्या वर्गामध्ये शिकवत होतो. तेव्हापासून स्वतःचं काहीतरी सुरू करायचं असं मनात ठरवत होतो, पण नक्की काय करावं हे ठरत नव्हतं. मित्राच्या ओळखीने एक बाफना म्हणून मॅडम मला भेटायला आल्या आणि त्यांनी मला विचारलं की माझ्या मुलीला तुम्ही शिकवाल का. आय थिंक सर वॉज वर्किंग ॲट दॅट टाईम इन चित्रलीला एज वेल, अँड ही वॉज आय थिंक ही वॉज स्टडिंग एज वेल इन अभिनव. सो इट वॉज लाईक इट शोड हिज डेडिकेशन. ही इज एक्स्ट्रीमली हार्ड वर्किंग पर्सन अँड I don't know how good a student I have been, but he's been a very good leader, a good mentor, and he put in a lot of efforts in me. Maybe I did not really make my career in it, but I think it has helped me all the while. Tamcha samsthe madhe vidyarthi sankhya vadlyamule ani palkancha भरपूर मागणीमुळे माझी एक ब्रँड चालू करायला लागली. दोन्हीकडच्या मिळून जवळजवळ 20 बॅचेसमध्ये आमचा क्लास चालतो. 4 वर्षापासून मी मोठ्यांपर्यंत सगळ्यांना शिकवू शकतो, त्यामुळे माझी स्वतःची एक सेपरेट मेथड मी तयार केलेली आहे. माझ्याबरोबर माझे 12 टीचर्स काम करतात. अतिशय सोप्या पद्धतीने ड्रॉइंग शिकवल्यामुळं मुलांचा कॉन्फिडन्स वाढल्यामुळं मला हा रिस्पॉन्स मिळाला. आपली वर्षातून साधारण 2 ॲडमिशन होते, मे आणि नोव्हेंबरमध्ये. आपले स्टुडंट्स जास्त असल्यामुळे आपण 1, 2, 3 तारखा मे आणि नोव्हेंबरच्या रेग्युलर स्टुडंट्स जे असतात त्यांना आपण देतो, म्हणजे त्या 3 दिवसांना ॲडमिशन. आणि 5 मे आणि 5 नोव्हेंबर ही वेटिंग लिस्टवरच्या मुलांसाठी आपण ॲडमिशन देतो. सहा महिन्याची टर्म असते क्लासची. 6 महिन्याच्या टर्ममध्ये प्रत्येक मंथला एक एक टेस्ट होते सगळ्या बॅचेसमध्ये. 25 मार्क्समध्ये ज्यांना 20 or 20 अबव मिळतील त्यांना ट्रॉफी असते. 18, 19 ज्यांना मिळतील त्यांना बॅच असतो. आम्ही 5वीपासूनच तयारी करून घेतो एलिमेंटरी इंटरमिजिएटची. ज्यावेळेस परीक्षा जवळ येते 2 महिन्याच्या अंतरावर, तर त्यावेळेस रोज त्यांची टेस्ट होतो. ग्रेड परीक्षेसाठी प्रत्येक विषयाला वेगवेगळ्या शिक्षकांनी मार्गदर्शन केल्यामुळे त्यांना प्रत्येकाच्या वेगवेगळ्या स्टाईल्स पण कळतात आणि त्यांच्या कामामध्ये भरपूर सुधारणा येते. ड्रॉइंग ॲक्च्युली मी शिकलो सरांकडून. आधी येत नव्हतं पण शिकलो सरांकडून. ते इंटरेस्ट क्लासमध्ये डेव्हलप झाला आणि त्यानंतर मला पुढं खूप फायदा झाला त्याचा, कारण की आता मी ॲक्च्युली माझं आर्किटेक्चर कम्प्लीट झालं आहे आणि ते मी आर्किटेक्चर जॉईन करायच्या आधी सरांबरोबर मी बोललो होतो, म्हणजे आर्किटेक्चर जॉईन करतो आहे आणि सरांनी गाईड केलं होतं त्यासाठी मला. मुझे जब वो सिखाते हैं मेरी मिस्टेक्स होती है तो वो बहुत अच्छी तरह से सिखाते हैं. मुझे उनका बेस्ट पार्ट वो लगता है. और जब मैं अपना मिस्टेक्स इम्प्रूव करता हूँ मेरी टेस्ट में तो बेस्ट पार्ट वो भी लगता है कि वो मुझे ट्रॉफीज देते हैं. एज अ पेरेंट इट वॉज अ वंडरफुल एक्सपीरियंस, क्योंकि कभी कोई प्रॉब्लम हुआ ही नहीं. एंड ही यूज़ टू टीच, मतलब हमारा एक्सपेक्टेशन से बहुत ज़्यादा था तो कंप्लेन करने का तो कोई सवाल ही नहीं, और फीडबैक ही आता था. एंड वेन एवर एनी वन, मतलब माई फ्रेंड स्टेज इन दुबई एंड आउट ऑफ इंडिया, वेन दे कम दे सी हिज ड्रॉइंग्स दे से कि इट्स अमेजिंग, मतलब इतना छोटा बच्चा ऐसे कैसे ड्रॉ कर सकता है. हर साल सर वेकेशन में अलग अलग एक्टिविटीज़ लेते हैं, कैलीग्राफी, कैनवस पेंटिंग. तो उसमें से मैं कैलीग्राफी सिखाऊँ
कैनवस पेंटिंग सिखाओ, लैंडस्केप सिखाओ। मैं बोलूँगी सर पर्सन एक तो अटेंशन बहुत देते हैं, हर एक बच्चे को देते हैं, उनके नीचे टीचर्स है, पर सर का खुद बहुत रहता है क्योंकि सर को मालूम है ये बच्चे में क्या है क्या नहीं है। आई रिमेंबर ड्यूरिंग आर एलिमेंट्री एंड इंटरमीडिएट वी यूज्ड टू बी विद सर लाइक अराउंड टिल 9 एंड 10 इन द नाइट इवन, एंड यू नो लाइक अ डे बिफोर ही यूज्ड टू गिव अस लाइक यू नो 2-3 एग्जामिनेशंस टू सॉल्व, सो इट वॉज लाइक अ रियली नाइस प्रैक्टिस। Also, we got confidence, and even if we were like tensed about it, he would be there for us early morning before our examinations to guide us, to tell us, okay, do like that. You know, it would really help. And he was always around, so it was nice being there. कलाकृती कलास्वादचाच एक पार्ट आहे, त्याचीच ब्रँच आहे ही ॲक्टिव्हिटी। सेपरेटली आपण 8 वर्षापूर्वी चालू केली, एकदा इंटरमिजिएटची परीक्षा झाली की त्याच्या पुढे काहीतरी मुलांना शिकायचं असायचं। पेरेंट्स असे बरेचसे होते की ज्यांनी लहानपणी ड्रॉईंग केलं, त्याच्यानंतर काही केलेलं नाही, त्यांना थोडंसं काहीतरी। आत्ता कलाकृतीच्या अंडर आपण वेगवेगळे मीडियम्स हँडल करायला शिकवतो, वेगवेगळे आर्ट फॉर्म्स शिकवतो। मीडियममध्ये पेन्सिल शेडिंग येऊ शकतं, ॲक्रेलिक कलर्स, वॉटर कलर्स, वन स्ट्रोक पेंटिंग, त्याच्यातसुद्धा परत टेक्स्चर्स यूज करायला, स्टिपलिंगमध्ये, ग्रेडेशनमध्ये, वॉशमध्ये, मोझॅकमध्ये, या सगळ्यामध्ये बेसिकपासनं ॲडव्हान्सपर्यंत असं आपण सगळं शिकवतो मीडियम वाईज। आर्ट फॉर्म वाईज ज्या काय इंडियन ट्रेडिशनल आर्ट्स आहेत, म्हणजे मधुबनी असेल, गोंधाट असेल, वारली असेल, तंजोर असेल, त्या सगळ्या आपण शिकवतो। त्या शिकवताना सुद्धा बेसिक टू ॲडव्हान्स अशीच त्याची प्रोसिजर असते। या सगळ्याबरोबर आपण हँडरायटिंगचे क्लासेस, कॅलिग्राफीचे क्लासेस हे पण घेतो, पेपर वर्कचे क्लासेस घेतो। पेपर वर्कमध्ये पेपर स्कल्पचर्स असतील, क्विलिंग असेल, पंचक्राफ्ट असेल, ते सुद्धा आपण सगळं घेतो। या ॲक्टिव्हिटीला जरी 8 वर्ष पूर्ण होत असतील, तरी कलास्वादाचं होलला आता पुढच्या वर्षी 25 वर्ष पूर्ण होणार आहे। त्या दृष्टीने काहीतरी एक मोठी ॲक्टिव्हिटी करायचं विचार आहे। बघू अविठ।